नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सुक्ते मायबाबांचे पुन्हा एकदा स्वागत आहे। तर अशीच मी एक कविता घेऊन आलेली आहे। तुम्ही पण पतंग उडवलेलेच असतील, आम्ही पण उडवलोच। आम्ही दादासोबत जात होतो, दादा पतंग उडवत होते त्यावेळेस रील पकडू लागायला। तर आत्तासुद्धा आमच्याकडे आकाशात पतंग दिसत आहेत, म्हणून मला सुचलं आणि मी ती लिहिले। तर नक्की ऐका आणि कमेंट करायला विसरू नका। कवितेचं नाव आहे पतंग। निळे निळे आकाश सुंदर दिसले, निळे निळे आकाश सुंदर दिसले। मुलांनी पतंग उडवायचे ठरवले, मुलांनी पतंग उडवायचे ठरवले। दुकानातून छान छान पतंग आणले, दुकानातून छान छान पतंग आणले। मांजा बांधून वाऱ्यावरती सोडले, मांजा बांधून वाऱ्यावरती सोडले। उंच उंच आकाशात पतंग चढले, उंच उंच आकाशात पतंग चढले। रंगीबेरंगी छान आकाश दिसले, रंगीबेरंगी छान आकाश दिसले। सारी मुले खूप आनंदाने नाचले, सारी मुले खूप आनंदाने नाचले। इतक्यात जोराचे वारे सुटले, इतक्यात जोराचे वारे सुटले। मुलांनी पतंग खाली उतरवले, मुलांनी पतंग खाली उतरवले। थोड्याच वेळात वारे बघा थांबले, थोड्याच वेळात वारे बघा थांबले। पुन्हा मुले पतंग उडवत बसले, पुन्हा मुले पतंग उडवत बसले। अंधार पडताच आईने ओरडले, अंधार पडताच आईने ओरडले। सर्वच मुले आपल्या घराकडे धावले, सर्वच मुले आपल्या घराकडे धावले। निळे निळे आकाश सुंदर दिसले, मुलांनी पतंग उडवायचे ठरवले। अजून पण ही परंपरा चालू आहे, अजूनही मुले पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत। इतकंच की यांचा पतंग न उंच जाता इमारतीला अडकतो, ताराला अडकतो, फाटून जातो, परत आणलं जातं। तर कमेंट करायला विसरू नका, ऐकायला विसरू नका। पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।